माझ्या उद्या वाढदिवस आहे. पाच तर रुपये डझन चांगल्यातली आहे. तर काका एक नऊ पेन्सिल, मला नऊ पेन्सिल घ्यायची आहे. बेटा तुला नऊ पेन्सिल घ्यायची आहे तर 72 रुपये डझन पेन्सिल, म्हणजे एका डझन मध्ये किती पेन्सिल? 12. मग 12 पेन्सिल, मग 72 ला 12 ने भाग द्यायचा. भागल्यावरती एका पेन्सिलची किंमत मिळेल. मग एका पेन्सिलची किंमत किती होईल? 6 रुपये. 6 रुपये. मग 9 पेन्सिलची किंमत किती होईल? 54 रुपये. 54 रुपये. व्हेरी गुड. मग याच्यावरून आपण काय शिकलो की अनेक वस्तूंच्या किमतीवरून एका वस्तूची किंमत काढणे, ते भागाकार करून काढतात, आणि एका वस्तूच्या किमतीवरून अनेक वस्तूंच्या किमती काढायच्या असतील तर ते गुणाकार करून काढतात.